ನೀವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೀರಿ ಎ9 ನ್ಯೂಸ್. ನಾನು ಅಮೀನ್ ಸೇಖ್. ಎಐಸಿಸಿ ಹ್ಯೂಮನ್ ರೈಟ್ಸ್ ವತಿಯಿಂದ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಮನವಿಯನ್ನ ಸಲ್ಲಿಸಲಾಯಿತು. ಕಾನೂನು ಬಾಹಿರವಾಗಿ ಕಾರ್ಯನಿರ್ವಹಿಸುತ್ತಾ ಇರುವ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಮೇಲೆ ಸೂಕ್ತ ಕಾನೂನು ಕ್ರಮ ಕೈಗೊಳ್ಳುವಂತೆ ಎಐಸಿಸಿ ಹ್ಯೂಮನ್ ರೈಟ್ಸ್ ವತಿಯಿಂದ ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ವಿಜಯಪುರಿ ವರೆಗೆ ಮನವಿಯನ್ನ ಸಲ್ಲಿಸಲಾಯಿತು. ಹತ್ತು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತೆರಡರಂದು ಟೆಂಡರ್ ಅರ್ಜಿ ಸಲ್ಲಿಸಲು ಕೊನೆಯ ದಿನಾಂಕ ಇತ್ತು. ಅಭಿಯಂತರರು ಗುತ್ತಿಗೆದಾರರು ದಿನಾಂಕ 10ರಂದೇ ವಾರ್ಡ್ ನಂಬರ್ 9ರ ಅಕ್ಕಿ ಆಸ್ಪತ್ರೆಯಿಂದ ಸಮುದಾಯ ಭವನ ಅಂಜಿಕಾನೆ ಮತ್ತು ಉಮೇಶ್ ಗುಳಸಂಗಿ ಅವರ ಮನೆಯಿಂದ ವೆಂಕಟರಮಣ ಗುಡಿಯಿಂದ ಚಾಂದ್ಬಾವಡಿ ರೋಡ್ವರೆಗೆ ಟೆಂಡರ್ ಆಗುವ ಕುರಿತು ದಿನಾಂಕ 10/10/2020 ಆಗಿದೆ. ಆದರೆ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಕಾನೂನುಬಾಹಿರವಾಗಿ ದಿನಾಂಕ 10/10/2022ರಂದೇ ಕಾಮಗಾರಿ ಪ್ರಾರಂಭಿಸಿ ಕಾನೂನು ನಿಯಮಗಳನ್ನು ಉಲ್ಲಂಘಿಸಿದ್ದಾರೆ. ಇದರಿಂದ ತಿಳಿದು ಬರುತ್ತದೆ ಟೆಂಡರ್ ಪಾರದರ್ಶಕವಾಗುತ್ತಿಲ್ಲ. ಕೂಡಲೇ ತನಿಖೆ ನಡೆಸಿ ಕಾನೂನುಬಾಹಿರವಾಗಿ ಕೆಲಸ ನಿರ್ವಹಿಸುತ್ತಿರುವ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಮೇಲೆ ಸೂಕ್ತ ಕ್ರಮ ಕೈಗೊಳ್ಳಬೇಕು. ಪಾಲಿಕೆ ಚುನಾವಣೆ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಅಕ್ಟೋಬರ್ 10ರಂದು ಅಧಿಸೂಚನೆ ಹೊರಡಿಸಿರುತ್ತದೆ. ಆದರೂ ಸಿಸಿ ರಸ್ತೆ ಕಾಮಗಾರಿ 10/10/2022ರಂದು ಟೆಂಡರ್ಗೆ ಕೊನೆಯ ದಿನಾಂಕ ಎಂದು ಆನ್ಲೈನ್ ಮಾಹಿತಿ ಹಾಕಿದ್ದಾರೆ. ಆದರೆ ಅಧಿಕಾರಿಗಳು ಅಕ್ಟೋಬರ್ 10ರಂದೇ ಕಾಮಗಾರಿ ಆರಂಭಿಸಿರುವುದು, ಲಂಚ್ ಪಡೆದು ಗುತ್ತಿಗೆದಾರಿಗೆ ಟೆಂಡರ್ ನೀಡುವುದು ಮೊದಲೇ ನೀಡಿದ್ದಾರೆ ಎನ್ನುವ ಗಂಭೀರ ಆರೋಪವು ಕೇಳಿಬಂದಿದೆ. ಸಾರ್ವಜನಿಕರು ಮಾಹಿತಿ ನೀಡಿದ ವೇಳೆ ನಾವು ಸ್ಥಳಕ್ಕೆ ನೇರವಾಗಿ ಹೋದಾಗ ಕಾಮಗಾರಿ ನಡೆಯುತ್ತಿತ್ತು. ಗುತ್ತಿಗೆದಾರರಿಗೆ ಕಾಮಗಾರಿ ಆರ್ಡರ್ ಕಾಪಿ ಕೇಳಿದರೆ ತಡವರಿಸಿದರು. ಅದರಂತೆ ನಾವು ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಅಧಿಕಾರಿಗಳೊಂದಿಗೆ ಮೌಖಿಕವಾಗಿ ಮಾಹಿತಿ ಕೇಳಿದರೆ ಉಡಾಫೆ ಉತ್ತರ ನೀಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಇದರಲ್ಲಿ ಅವರು ಲಂಚ ಪಡೆದಿರುವುದು ಮೇಲ್ನೋಟಕ್ಕೆ ಕಂಡುಬರುತ್ತದೆ. ಕೂಡಲೇ ಕಾನೂನುಬಾಹಿರ ಕೆಲಸ ಮಾಡುವ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಮೇಲೆ ಸೂಕ್ತ ಕ್ರಮ ಕೈಗೊಳ್ಳಬೇಕೆಂದು ಎಐಸಿಸಿ ಹ್ಯೂಮನ್ ರೈಟ್ಸ್ ವತಿಯಿಂದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಈ ಮಿತಿ DC ಅವರಿಗೆ ಮನವಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ನಮ್ಮ ಬೇಡಿಕೆಯನ್ನು ಇಂತಿ ಕಾನೂನುಬಾಹಿರವಾಗಿ ಯಾರು ಕೆಲಸ ನಿರ್ವಹಿಸಿದ್ದಾರೆ ಅವರ ಮೇಲೆ ಈ ಮಿತಿ ಕ್ರಮ ಕೈಗೊಳ್ಳಬೇಕು ಇಮಿಡಿಯೇಟ್ಲಿ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಮೇಲೆ. ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿ ಅವರು ಭೇಟಿಗಿದ್ದೀವಿ, ಮನವಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ವಿ, ಅವರು ಏನಂತೆ ಕ್ರಮವನ್ನು ಕೈಗೊಳ್ಳುತ್ತೀವಿ ಅಂತ ಒಂದು ಭರವಸೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಯಶು ಕುಮುಟಗಿ, ವಕೀಲರು, ಬಿಜಾಪುರ. ಆಜ್ ಬಿಜಾಪುರ್ ಶಹರ್ ಮೇ ಎಐಸಿಸಿ ಹ್ಯೂಮನ್ ರೈಟ್ಸ್ ಕೆ ತರಫ್ ಸೆ ಜಿಲ್ಲಾ ಅಧಿಕಾರಿ ಕೋ ಮನವಿ ದಿಯಾ ಗಯಾ ಹೈ. ಮನವಿ ಇಸ್ ಬಾತ್ ಲಿ ಇಸ್ ಬಾತ್ ಕೆ ಲಿಯೆ ದಿಯಾ ಗಯಾ ಹೈ ಕೆ ವಾರ್ಡ್ ನಂಬರ್ 9 ಮೇ ಮಹಾನಗರ ಪಾಲಿಕಾನೆ ಟೆಂಡರ್ ಬುಲಾಯಾ ಥಾ, ಉಸ್ಕಿ ಲಾಸ್ಟ್ ಡೇಟ್ 10/10/2022 ಥೀ. तो सब कॉन्ट्रैक्टर्स टेंडर भरने की तैयारी चली उधर है. इधर ऐसा महानगर पालिका से उधर काम स्टार्ट किया गया है, तो आसपास के लोग सार्वजनिक लोग हमला को आके कंप्लेंट किए ऐसा सा काम चला है. और कल ही नीति संहिता जारी है बीजापुर सिटी में महानगर पालिका के इलेक्शन की वजह से. तो मैंने पहला हल्ली बोल के AW इंजीनियर साहब को फ़ोन किया तो क्या रिस्पांस नहीं दिए. तो बाद में मैं केसुर साहब को फ़ोन किया तो बोले कि मैं उनसे बात कराता हूँ, हमारे सेक्शन ऑफिसर को वहाँ भेज देता हूँ, देख के क्या है पिक्चर आपको क्लियर कर देता हूँ करके बोले. तो बाद में मेरे को जी कट्टीमणि साहब मेरे को फ़ोन किए, नहीं सर वो लोगों में आने जाने थोड़ा तकलीफ हो रही थी, वो साला विंडोलेशन ज़्यादा थी इसलिए हमें वो निकाल के ये कर रहे हैं कर को बोले. तो मैंने पूछा उनको आज 10 तारीख इसकी डेट है टेंडर की, तो काम कैसा चालू किया आप कर को पूछे, तो वो क्या एकदम उड़ा पे उत्तर दिए मेरे को और काम बंद करता हूँ करके बोल के मेरे के फ़ोन कट किए. तो साइड पर मैंने जाकर देखा तो वहाँ काम स्टार्ट था, 2 घंटे छोड़ के और गया तो भी और स्टार्ट था. तो मैं सब वहाँ का रिकॉर्ड लेके मैं DC ऑफिस में DC साहब को मनी दिया हूँ. अब DC साहब का फर्ज ये बनता है कि ऐसे माहौल में ये सभी इंजीनियर को आज सस्पेंड करना, ये हमारी AICC ह्यूमन राइट्स की तरफ से मांग है. और भी महानगर पालिका में बहुत से घपले हुए हैं, किसी के भी नाम पर टेंडर हो जाता, किसी को भी काम देते हैं. L1 वाले को टेंडर भेज रहा था, L1 2 वाले को देते हैं, L1 3 वाले को टेंडर देते हैं करके बहुत से कंप्लेंट आए हैं हमारे पास. पैसा लेके उनको टेंडर देते हैं वो. तो मेरी DC साहब से हाथ जोड़ के उनको मनवी है कि वो इमिडिएटली पूरे महानगर पालिका पर एक्शन ले, सभी को सस्पेंड करे और अच्छे से अच्छे ऑफिसर को लगा के बीजापुर डेवलपमेंट करे. पूरे स्टेट के अंदर उग्र होराट करेंगे.
ये अभी आपने जो मेमोरेंडम दिया कौन से संघ से दिया? हमें AICC ह्यूमन राइट बीजापुर की तरफ से DC साहब को मनवी दिए हैं। तो अभी आप DC साहब से मिले, क्या बोले हो? DC साहब इमीडिएटली एक्शन लेता हूँ करके बोले हैं, देखेंगे एक दो दिन टाइम देंगे, फिर दो दिन के बाद हमें और DC साहब को मिलेंगे। हमला मुख्यमंत्री तक राज्यपाल तक जाना पड़ा तो भी हमें जाएंगे, लेकिन ये एक्शन ले तक हमें पीछे हटने वाले नहीं। इसके लिए जो भी होगा हमें जेल हुई तो भी हमें तैयार हैं, जो कुछ भी होगा उसके लिए तैयार हैं हम सब। महानगर पालिका आयुक्त से आपने बात की, जिस में क्या फोनिज नहीं उठा रहे, वो हल्ली बोल को एक एग्जीक्यूटिव इंजीनियर है उसको फोन लाया तो फोनिज नहीं उठा रहे हो, फोन नहीं उठा हमें किसको रिस्पॉन्स देना। अब देखो बीजापुर के बहुत से प्रॉब्लम है, कौन भी फोन नहीं उठाता, क्या फोन कौन भी उठाता नहीं। जब तक वहाँ ऑफिस हो गए तो ऑफिस में रहते नहीं, इनकी ड्यूटी सुबह 10 से 5 तक रहती है, ये ऑफिस में कौन भी नहीं रहते। जाके देखो तुम्हें एकदम DC साहब जायजा करना इसका, और हमारे उस्तवारी मंत्री भी यहाँ के बीजापुर के, उन्होंने भी एकदम जायजा करें दे म्यूनसिपालिटी का, महानगर पालिका का बहुत अव्यवहार हो चल रहा है महानगर पालिका में। कौन पूछने वाला नहीं, बोलने वाला नहीं, और जो भी आवाज़ उठाता है उसकी आवाज़ दबाने की कोशिश कर। वाले सुद्दी नोड़ता है ए9 न्यूज बीजापुर।